मुलांना एंट्रन्स एक्झामिनेशनचं आपण प्रिपरेशन करतोय आणि समजा आपल्याकडे पी वाय क्यूजच नाहीयेत, म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्सच नाहीयेत, याचा सरळ साधा अर्थ काय म्हणतो माहिती का? की आपण युद्धाला जातोय बट आपल्याकडे तलवार नाहीये. इतका सरळ साधा याचा अर्थ आहे. कारण की पी वाय क्यू हा असा टूल आहे ना रे एंट्रन्स प्रिपरेशनमध्ये की तो तुम्हाला जास्तीत जास्त हेल्प करणारा टूल. ओके, हा मी पी वाय क्यू इथे रेट करतो. तुम्ही येणार कसं काय हे पहा यार, पी वाय क्यूचं व्यवस्थित तुम्ही अनालिसिस केलं पाहिजे, पाहिलं पाहिजे की कोणत्या टॉपिकवरती किती क्वेश्चन्स विचारले जातात, कोणत्या लेवलचे क्वेश्चन्स विचारले जातात. काही क्वेश्चन्स मे बी रिपीट रिपीट होत असतात, म्हणजे त्याच आर्टिकलवरती नेहमी नेहमी क्वेश्चन विचारले जातात. लेवल पण समजते. बऱ्याच वेळी मुलं काय करतात माहिती का, की सीईटीच्या लाईक पलीकडे जाऊन खूप असे डिफिकल्ट किंवा खूप जास्त लेंदी क्वेश्चन सॉल्व्ह करायला बसतात. मग त्याच्यानी होतं असं की त्यांचा टाईम खूप जास्त वेस्ट होतो. सांगायचं मला असं आहे की जे आपण एफर्ट घेतो ना ते मार्क्समध्ये कन्वर्ट होणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. मग एफर्ट कोणत्या गोष्टीवरती घेतलं पाहिजे ओके हे पण तर समजणे महत्त्वाचं आहे. हे कुठून समजतं? हे पी वाय क्यूमधून समजतं. हे बा, मी असं बिलकुल क्लेम नाही करत आहे की हेच सर्टन आर्टिकल करायचे हेच इम्पॉर्टंट आहे तेच इम्पॉर्टंट असं नाही आहे, असं मी बिलकुल बोललेलं नाही आहे. पण पी वाय क्यूवरतून ॲटलिस्ट लेवल समजतं की एमएसटी सीईटी कोणत्या पद्धतीचे क्वेश्चन विचारतोय ओके याची आयडिया लागणे हे पण खूप जास्त महत्त्वाचं आहे मुलांना. पहा, इथे मला खूप जास्त खुशी होत आहे ॲज अ इम्पल्स टीम ओके की आम्ही तुम्हाला इम्पल्स बॅचच्या स्टुडंट्सला आज पी वाय क्यू डिलिव्हर करतोय. पहा, या फाईलमध्ये थोडे बहुत आणखीन करेक्शन आहेत ओके सो दॅट ही एक 6-7 दिवसानंतर ही फाईल रिप्लेस पण होणार आहे ॲप्लिकेशनवरती. बट पहिले माझं ऐकून घ्या ओके. काय सांगतोय पहा यार, आता ज्यावेळेस मी तुम्हाला फाईल वगैरे दाखवेन ओके PDF दाखवेन की किती मोठी PDF आहे ती ओके, बट त्याआधी काही गोष्टी आपण इथे बोलून घेऊया यार. सर्वात पहिले आपण इथे आभार मानलं पाहिजे निशांत सरांचे आणि MHT-CET 2020 बॅचचे, कारण की हा जो डेटा आहे ना ओके तर तो 2020 बॅचचा जो डेटा आहे निशांत सरांनी ज्यावेळेस त्यांची एक्झाम झाली होती एक गुगल फॉर्म दिला होता आणि त्या गुगल फॉर्मवरती सर्व स्टुडंट्सनी हा डेटा अपलोड केला होता, त्यांचे सर्वांचे पेपर्स अपलोड केले होते. अरे पहा रे, हा डेटा युनिक आहे बरं, रेअर डेटा आहे असं मला वाटतं. कारण की तुम्ही आत्ताही मार्केटमध्ये पाहाल तर 2020 पी वाय क्यूचं बुक असा आणखी नाहीच आलेला. रिझन काय माहिती का, गेल्या वर्षी जो MHT-CET एक्झामिनेशन झाला होता बिकॉज ऑफ कोविड शिफ्टमध्ये कंडक्ट झाला होता. सो PCMचे टोटल 14 शिफ्ट होते अरे, PCBची पण असेच काहीतरी 16 की 17 असे काहीतरी शिफ्ट होते बहुतेक, नाही का? मला एक्झॅक्ट तो फिगर नाही आठवत आहे, बट इतके पेपर्स होते मुलांना वेगवेगळे आणि तितके सर्व पेपर्स कलेक्ट करून हा डेटा स्वतःमध्येच ॲक्च्युली एक रेअर डेटा आहे बरोबर. निशांत सरांनी गेल्या वर्षी, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही एक्झॅक्टली, बट 2020 बॅचवरती असं भयानक असं वर्क केलं होतं ना रे ओके, दिवसातनं 2-2, 3-3, 4-4 असे मोठे लेक्चर्स, नाही का? खूप जास्त एफर्ट्स त्यांनी घेतलं होतं यार निशांत सरांनी. सो डेफिनेटली या दोघांच्या मुलांना आपल्याला नक्कीच इथे आभार मानायला लागतील. आता विषय येतो तिसरा पॉईंट. आता यार डेटा एकदा कलेक्ट केला आपण, बट त्याच्यानंतरचं जे काम असणार की म्हणजे डेटा सॉर्ट करणे, टॉपिक वाईज इकडे तिकडे टाकणे, अलग अलग फाईल्स बनवणे टॉपिक वाईज, त्याच्यानंतर हे सर्व काही टाईप करून घेणे, मग टायपिंगमध्ये काही एरर्स आहेत का ते पाहणे, त्याची आन्सर की बनवणे, खूप मोठा टास्क आहे रे ओके, भयंकर असा टास्क आहे. तर याच्यामध्ये नक्कीच ना हा जो पूर्ण टास्क आहे ना, पूर्ण कम्प्लीट टास्क आहे ओके, आशिष सरांनी, एक आशिष मोहिते सर म्हणून आहेत ओके. तर ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं तर जास्त काही टाइम वेस्ट नाही करणार मी तुमचा, जस्ट हार्डली एक 30-40 सेकंडमध्ये बोलून घेऊया. मी बीटेक CUEPकडून बीटेक केलं, फायनलला माझं प्लेसमेंट झालं होतं टाटा टेक्नॉलॉजीज कंपनीवर, तिथे मी जॉबला होतो, तिथे आमची भेट झालेली ॲक्च्युली. तर तिथून आम्ही लाईक फ्रेंड्स आहेत, तर आणि त्यांना थोडंसं एक बेसिक नॉलेज होतं नाही का टायपिंगचं, म्हणजे त्यांनी स्वतःने टाईप केलं असं नाही आहे, बट त्यांचं लाईक प्रिंटिंग सेक्टरमध्ये लाईक थोडं बहुत त्यांचं नॉलेज आहे. आणि नक्कीच त्यांनी ना आपल्याला इथे खूप जास्त भयंकररीत्या असं हेल्प केलेलं आहे यार. तर ठीक आहे यार, मी तुम्हाला आता काय करतो मुलांना, या तिघांचे आभार आपल्याला नक्कीच इथे मानायला लागतीलच. मी तुम्हाला थोडीशी इथे फाईल दाखवतो. 368 पेजेसची फाईल आहे यार ही, समजतं का? 368 पेजेसची ही फाईल आहे. इतकी मोठी फाईल बनवण्यात आलेली आहे आणि तुम्ही कन्सिडर करा, मॅथमॅटिक्सच्या अराउंड 700 आसपास MCQs आहेत, फिजिक्स केमिस्ट्रीचे 1000 MCQs आहेत, अरे 1000-1000 MCQs आहेत. फिजिक्स केमिस्ट्री मिळून म्हणत नाही आहे मी, सेपरेट म्हणतोय. तुम्हाला या फाईलमध्येच मुलांनो, या एकाच फाईलमध्ये तुम्हाला 2500 जास्त MCQs 100% मिळणार आहेत. तुम्ही बघा, 300-360 काहीतरी पेजेस दिसतात ओके आणि तुम्ही पर पेज जरी कॅल्क्युलेट कराल ना रे, एक 8-9 क्वेश्चन तरी असतातच जनरली. पहा बरं, 7 क्वेश्चन आहेत. सो डायरेक्टली 360 × 7 जर कराल ना, तुम्हाला समजून जाईल. काही पेजेसवरती 8-9 पण क्वेश्चन्स असतात तसे ओके. सो एक काउंटचा आयडिया तुम्हाला बिलकुल नक्कीच इथे मिळून जाईल यार.
ओके तर हे जस्ट मी तुम्हाला दाखवतोय की कसं अरेंज केलेलं आहे बरोबर पहा मुलांना असं टॉपिक वाइज डेटा इथे अरेंज करण्यात आलेला आहे जसं की हा फाईल होता पहा कायनेटिक थिअरी ऑफ गॅसेसचा ओके तर त्याचे सर्व क्वेश्चन्स MHT-CET 2020 मध्ये विचारलेले सर्व क्वेश्चन्स अँड देन त्याच्यानंतर इथे आन्सर की मेन्शन केलेली असते पहा म्हणजे सर्व क्वेश्चन्सचे जे करेक्ट आन्सर्स आहेत ही गोष्ट इथे मेन्शन केलेली असते सो असा हा जो फाईल आहे ना 368 पेजेसचा त्याच्यामध्ये फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्सचे पी वाय क्यूज MHT-CET 2020 चे पी वाय क्यूज हे टॉपिक वाईज सॉर्ट करून तुम्हाला इथे आम्ही देतोय मुलांना थोडंसं मी स्क्रोल करतोय ओके आणखीन थोडंसं दाखवूनच देतो यार आता इतकं लाईक याच्यावरती वर्क केलेलं आहे आपण नाही इथे तर दिसत नाही एक मिनिट काय एंटर करू शकतो का आपण इथे काही 340 ओके तसं चेक करतो मी काही होतं का माहीत नाही यार माहीत नाही बट ठीक आहे ना चलो काही हरकत नाही आहे ओके तर आहे यार असा एक फाईल आहे चलो ओके हा तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मिळून जाईल क्रॅश कोर्सच्या फोल्डरमध्ये तुम्ही इथे जा ओके थोडंसं इथे दाखवतो मी व्हिडिओ क्रॅश कोर्सच्या फोल्डरमध्ये जा पी वाय क्यूचा जो सेक्शन असेल किंवा क्रॅश कोर्सच्या फोल्डरमध्ये जस्ट बाहेरच ठेवण्यात येईल हा फाईल तर तिथे तुम्ही मुलांना ॲक्सेस करू शकता नक्कीच आता या फाईलमध्ये थोडे बहुत करेक्शन्स आहेत आता फक्त आता करेक्शन म्हणजे कसं जसं की से फॉर एक्झाम्पल आता हा थोडंसं ना सिक्वेन्सनी जरा अरेंज करायचे टॉपिक सिक्वेन्सनी अरेंज करायचे म्हणजे काय फिजिक्सचा टॉपिक नंबर 1 टॉपिक नंबर 2 म्हणजे 11 पहिले टॉपिक्स आले पाहिजे त्याच्यानंतर 12 टॉपिक्स आले पाहिजे सध्या कसं आहे माहिती का फिजिक्स आहे त्याच्यानंतर केमिस्ट्री त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स आहे मान्य पण ना तो सिक्वेन्सनी अरेंज करायचे आहेत आपल्याला बरोबर थोडंच टाईम द्या आणखीन मे बी आणखीन 5 ते 6 दिवस लागतील हार्डली ओके तर असे काही करेक्शन्स करून इथे थोडंसं टॉपिकचं नाव वगैरे व्यवस्थित मेन्शन करून असे करेक्शन्स बाकी आहेत बाकी ॲज सच टेक्निकल असं काही जास्त करेक्शन काही नाही आहेत करेक्शन्स जे काही बाकी आहेत ना हे असे करेक्शन्स बाकी आहेत इथे जी फाईल मी स्टोअर केलेली आहे मुलांना ही फाईल 1-7 दिवसानंतर रिप्लेस होईल विथ अनदर फाईल सेम फाईल असणार आहे फक्त हे काही करेक्शन्स जे आत्ता मी तुम्हाला बोलतो इथे ते करेक्शन्स करून ती फाईल तिथे येणार आहे यार यस स्टुडंट्स ठीक आहे सो आय होप तुम्ही याचा खूप चांगल्या पद्धतीने यूज कराल ओके कारण की इतके जर का सर्व क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व कराल विचार करा यार म्हणजे 2500 जास्त क्वेश्चन्स तुम्हाला इथे मिळतात सॉल्व करायला काय पाहिजे आणखीन बरोबर आणखीन आणखीन काय डिमांड करू शकता तुम्ही सांगा बरं मुलांना सांगायचं मला हे यार की ज्यावेळेस तुम्हाला एंट्रन्स एक्झामिनेशनमध्ये MHT-CET 100% टार्गेट असेल 99%+ जर का स्कोर करायचं असेल या सर्व गोष्टी करायला लागतात आपल्याला कंटेंट कव्हरेज मी हरेक व्हिडिओमध्ये बहुतेक बोलतो की कंटेंट कव्हरेज हा या पॉईंटला खूप जास्त वेटेज द्या ओके सर्व गोष्टी व्यवस्थित कव्हर झाल्या पाहिजे MCQचा खूप भयंकर असं प्रॅक्टिस केला पाहिजे एक पण छोटासा लूप होल नको आहे की तिथे आपले काही मार्क्स गेले पाहिजे प्रिपरेशन 100% करायचं आणि 99%+ घेऊन लाईक बाहेर यायचं एक्झामिनेशन हॉलमधून हे आपल्या इथे टार्गेट असलं पाहिजे ओके आणि तितकं करण्यासाठी जे काही लागतं ना ते आम्ही तुम्हाला नक्कीच इथे देऊ हे तुम्ही पण ॲग्री कराल यार मुलांना की फार कमी फीमध्ये आत्तापर्यंत आम्ही हे इम्पल्स बॅच तुमचं रन केलेलं आहे बरोबर तुम्ही विचार करा कधीपासून सुरू झालेलं आहे डिसेंबर ओके डिसेंबरचा हाफ मंथ जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल बरोबर मे जून मे बी जुलै ऑगस्ट जेव्हा केव्हा होईल एक्झामिनेशन विचार करा तुम्ही जर का 5-7 समथिंग 7-8 जे काही महिने रन करतोय आपण आणि फी जर का तुम्ही विचार कराल तर इतकी अफोर्डेबल फीमध्ये येणार आहे तुम्हाला हार्डली कुठे काही मिळेल ओके सांगायचं मला हे यार की हे जे काही मिळालं आहे ना तुम्हाला तर याचा ॲक्च्युअल यूज करून घेणे इम्पॉर्टंट आहे मला म्हणजे असं नाही सांगायचं की यार आम्ही हे दिलं ते असं नाही यावेळी प्लीज नका घेऊ मला सांगायचं हे ओके की इतका कंटेंट तुम्हाला जर का मिळत असेल ना त्याचा यूज तुम्ही प्रॉपर वेमध्ये करून घेतला पाहिजे सध्या विचार करा कोविडचा जो सिच्युएशन आहे ओके इकॉनॉमिक स्लोडाऊन आहे पॅरेंट्सला पण भरपूर टेन्शन असतं आपल्याला जॉबचं टेन्शन किंवा पैसे कमवून त्यांना घरी आणायचे असतात मुलांना या टेन्शनमध्ये असतात ते समजतंय का तुम्हाला थोडीशी इन्सिक्युरिटी आहे सध्या आता मार्केटमध्ये जॉब्सची वगैरे सो अशा सिच्युएशनमध्ये मुलांना आपण नक्कीच हेल्प केलं पाहिजे त्यांना हेल्प केलं पाहिजे म्हणजे मी असं म्हणत नाही की तुम्ही जा कामावरती पैसे कमवून आणा नाही असं नाही आहे तुमचं जे काम आहे ते तरी ॲटलिस्ट व्यवस्थित करा अभ्यास करायचं काम आहे आणि एज्युकेशन परत हा असा एक टूल आहे ओके भलेही तुम्ही आत्ता तुम्ही त्या फेजमधून जाता तुम्हाला माहिती नसतं की याचं काय इम्पॉर्टन्स आहे ज्यावेळेस तुम्ही 3-4-5 वर्ष भारी एज्युकेशन घेऊन बाहेर पडताना स्किल्स डेव्हलप करताना तुम्हाला समजेल ओके हा एज्युकेशन असा टूल आहे ना मुलांना की तुम्ही एंडला जाऊन किती पण प्रोग्रेस करू शकता किती पण म्हणेल तितके तुम्ही पैसे कमवू शकाल जर का तुम्ही प्रॉपर एज्युकेशन घेतलं तर विषय फक्त पैशांचा नाही आहे विषय फक्त पैशांचा नाही आहे ग्रोथचा विषय म्हणजे असं पण असेल ना यार की म्हणजे इकॉनॉमिकली खूप स्ट्रगल करणारे पण स्टुडंट्स असतात
ओके त्यांचे पॅरेंट्स त्यांचे स्टुडंट्स म्हणजे खूप भयंकर असा स्ट्रगल असतो हे तुम्हाला माहिती आहे बरोबर. तेच म्हणायचं आहे मला की म्हणजे ती जी परिस्थिती असते ना रे कधी ना कधी तर चेंज करायला लागते ना. कोण करत असतं ते चेंज? आपण असं करत असतो यार बरोबर. कशी चेंज होत असते? काहीतरी तर एफर्ट घ्यायला लागतात, कोणतं तरी एका डायरेक्शनमध्ये जायला लागतं, एज्युकेशन घ्यायला लागतं. एज्युकेशनच खूप महत्त्वाचं आहे असं मला सांगायचं आहे ॲक्च्युली. ओके मग ठीक आहे यार, प्रिपरेशन जर करतच असो आपण मुलांना ओके तर ते मग जीव तोडून करूया. ओके कशाला 90+% किंवा 92% किंवा 94% प्रिपरेशन करायचं, 100% करूया ना प्रिपरेशन. हे बघा 99 पडले नाही तो विषय वेगळा, 97 पडू द्या, 96 पडू द्या, 94 पडू द्या तो वेगळा विषय झाला. पण ट्राय 100% करायचं आहे की नाही हे समजतं का तुम्हाला? मग 100% मुलांना जसं आम्ही कमिट केलेलं आहे पहा तुम्हाला ऑलरेडी इम्पल्स बॅचमध्ये की जो कंटेंट लागतो 100% स्कोर करण्यासाठी तो सर्वच्या सर्व कंटेंट डिलिव्हर करण्याची जबाबदारी आमची आहे यार. मुलांना तुम्हाला सर्वांना माहितीच आहे की लास्ट वीकमध्ये प्रार्थना मॅम जॉईन झाल्या आहेत आणि नक्कीच एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांनी पण आणलेली आहे. आता कॉन्फिडन्स लेवल तुमचा नक्कीच कोणत्या तरी एका अलग लेवलवरती असणार आहे. सांगायचं मला हे आहे की केमिस्ट्रीचे जे काही थोडे बहुत PYQs तुम्हाला नाही, PYQs चे व्हिडिओ सोल्युशन्स नाही मिळालेले ते पण तुम्हाला आता मिळणार आहेत. प्रार्थना मॅम लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करायला मुलांना स्टार्ट करतील. ओके तुम्हाला मला इतकंच सांगायचं आहे की कंटिन्युअसली अभ्यास करत राहा, एक्झाम कधीही उद्या कितीही पोस्टपोन होऊ द्या, बट आपल्याला आपला रस्ता बदलायचा नाही आहे. कंटिन्युअसली मुलांना अभ्यास करत राहायचा आहे. ओके एक्झाम जितका पुढे जाईल तितका तुमचा एम हळूहळू वाढला पाहिजे. समजा तुमचा आत्ता एम जर का 98% असेल तर असा विचार करा की एक्झाम पुढे जातोय आता मी 99+ मारेन इतका टाईम मिळाला आहे मला बरोबर ना. सो यार थोडंसं लाईक प्लॅनिंग जरा चेंज करा, विचार थोडेसे बदला, एक्सपेक्टेशन थोडेसे आणखीन जास्त ठेवा बरोबर. एक्सपेक्टेशन जास्त ठेवलं ना रे लाईफकडून किंवा स्वतःकडून. कधी कधी असं होतं की आपल्याला स्वतःची ॲबिलिटी माहिती नसते, बट स्वतःकडून एक्सपेक्टेशन जर का आपण जास्त करायला लागलो ना असं होऊ शकतं की आपली ॲक्च्युअल जेन्युइन जी ॲबिलिटी आहे ना ती बाहेर यायला लागते, पॉसिबल आहे. आणि हे आपल्याला स्वतःला ओळखायला लागतं बरं की यार आपण काय आहोत. हे महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं आहे बरोबर. सो आय होप गाईज तुम्हाला समजलं आहे की मला काय सांगायचं इथे. तर सांगायचं फक्त एकच होतं यार की अभ्यास करा, मार्क्स पाडूया मस्त आपण बरोबर ना. सो सेशन मी इथे क्लोज करतो यार. आय होप तुम्हाला हे फाईल वगैरे सर्व आवडेल. PYQ चा डेटा तुम्हाला नक्कीच खूप जास्त युजफुल राहील. तर सेशन मी इथे एंड करतो मुलांना. ओके बाय एव्हरीवन.